शिवसेनेची गरज आता भारतातल्या हेर राज्यांनी जाणवपाक लागल्या। शिवसेनेच्या युवा सेनेचो मुखेल आदित्य ठाकरेन सांगले, महाराष्ट्रातले गव्हर्नन्स मॉडेल हेर राज्यांनी व्हरपाक सोदतात। लोकांची मागणी मतींत घेवन देशभर शिवसेना पातळपाचो यत्न करतात, अशें ताणें सांगले। महाराष्ट्रात युती सरकाराचो घटक आशिल्ली शिवसेना गोंयांतय विधानसभेचे 11 जागे लढयता। कालच्यान आदित्य ठाकरे गोंय दौऱ्यार आसा। ह्या फुडें शिवसेना हेर राज्यांतल्यो लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आनी पंचायत पावंड्याचेरय वेंचणुको लढयतले, अशें आदित्य ठाकरेन सांगले। आयकात ताका। इथून पुढे जात असताना गोवा आणि प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक स्तरावर आम्ही निवडणूक लढणार। मग ती लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, ग्रामपंचायतीची असेल, जिल्हा परिषदेची असेल, ही निवडणूक आम्ही लढत राहणार। कारण महाराष्ट्रातून बाहेर देखील शिवसेनेची गरज ही जाणवायला लागलेली आहे। महाराष्ट्राचे जे काही मॉडेल आहे आपण बघत आहात, गेल्या 2 वर्षामध्ये मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंचं नाव हे टॉप 5 मध्ये सलग 2 वर्ष येत आहे आणि पुढेही कितीक वर्ष ते चालेल ही आम्हाला खात्री आहे। पण हेच गव्हर्नन्स मॉडेल मुंबईचं असेल, महाराष्ट्राचं असेल, ते आम्हाला इतर राज्यांमध्ये न्यायचं आहे, गुड गव्हर्नन्स द्यायचं आणि ह्याच्यासाठी आम्ही इथे निवडणूक लढत आहोत। भाजपा सरकाराचेर आदित्य ठाकरेन फार पेटयले। 10 वर्सां गोंयांत हे सरकार सत्तेत आसूनय गांवगिऱ्या सोडातच शारी वाठारांतय उदरगत करपाक शकले ना, जाल्यार परत तांकां कित्याक सत्ता दिवची, असो प्रस्नय ताणें विचारलो। आणि जर कुठचाही एक पक्ष निवडून आला, जसं आता त्यांनी उल्लेख केला की गेले 10 वर्ष भाजपची सत्ता इथे, केंद्रात तर बहुमताचं सरकार आहे त्यांचं 7 वर्ष। जर 7 वर्ष बहुमताचं सरकार असून आणि इथे 10 वर्ष सरकार असून इथे गोव्याचा विकास तसा शाश्वत विकास होऊ नाही शकला। अजूनही काल पण मी फिरत असताना जे काही मला लोक भेटत होते स्थानिक, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आणि पाण्याचा प्रश्न एखाद्या गोव्यासारख्या राज्यामध्ये दुर्गम भागात असेल तर समजू शकतो, पण महत्त्वाच्या जागी, महत्त्वाच्या शहरांमध्ये जर असायला लागला तर मग कुठचा नक्की विकास झाला, कोणाचा नक्की विकास झाला, लोकांचा विकास झाला की काही पक्षांचा विकास झाला, हा एक मोठा प्रश्न राहतोच। ब्युरो रिपोर्ट, गोवा 365।